नमस्कार, मी अभिषेक भंडारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ म्हणजे डी बाटूच्या कर्मचाऱ्यांमुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्याची जी राख झाली आहे ती राख घेऊन मी आज इथे आलोय. यांच्या कार्यालयामध्ये ही राख घेऊन मी आलोय. विद्यार्थ्यांना मार्कशीट वेळेवर मिळाले नाही, विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राख झाली. विद्यार्थ्यांना डिग्री सर्टिफिकेट वेळेवर मिळाले नाही, विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राख झाली. विद्यार्थ्यांचे निकाल वेळेवर लावण्यात आले नाही, विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राख झाली. विद्यार्थ्यांचे रिचेकिंगचे रिझल्ट व्यवस्थित लावण्यात आले नाही, विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राख झाली. विद्यार्थ्यांना रिव्हॅल्युएशनचे निकालात गोंधळ करण्यात आला, विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राख झाली. विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क पडून ज्या पेपरमध्ये विद्यार्थी पास झाले तेच पेपर विद्यार्थ्यांना परत द्यायला लावताय. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राख होते. माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय राज्यपाल महोदय, बघा विद्यार्थ्यांचे हाल, ऐका विद्यार्थ्यांच्या व्यथा, बघा विद्यार्थ्यांची अवस्था. विद्यार्थी रोज मरतोय. 700 800 किलोमीटर वरून येऊन या विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांसमोर रडतोय. त्याच्या आयुष्याची राख होते. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, विद्यार्थ्यांचे आई वडील शेतामध्ये घाम गाळतायत, कष्ट करतायत, रक्त सांडतायत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी. पण बघा तुमच्या विद्यापीठातील सर्व कर्मचारी कशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राख करतायत. विद्यार्थी बर्बाद होतोय, विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जात आहेत. यांना कॅरी ऑन द्या म्हटलं, सगळ्या विद्यार्थ्यांना, बॅक राहिलेल्या विद्यार्थ्यांना, वायडी पडलेल्या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन द्या म्हटलं तर हे देत नाहीये. यांच्या चुकामुळे विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद होत आहेत. बघा मुख्यमंत्री महोदय, या मडक्यामध्ये विद्यार्थ्यांचे दुःख आहे. विद्यार्थ्यांचे आयुष्य जे बर्बाद झालेले आहे त्यांच्यावर जो अन्याय झालाय या मडक्यामध्ये आहे. ते आज घेऊन मी या कार्यालयामध्ये आलोय, या डी बाटूच्या कार्यालयामध्ये आलोय. हे मडकं या डी बाटूच्या नावाने मी ठोकतोय. बघा मुख्यमंत्री महोदय, हे आमच्या व्यथा आहेत.